नमस्ते बोल. नमस्ते. तर आज बघा मम्मीने काय घातलेलं आहे. आता पडदे के पीछे क्या है. पर्दे के पीछे क्या है. क्या है. आता 3, 2, 1. टॅडँग टॅडँग. हे कोणाचा घातलेला आहे का नवीन ऑर्डर मारलेली आहे. नवीन ऑर्डर मारली आहे. हा. हा. हे मी कुठे घेतलेलं माहितीये का घालायला. असे 4 मागवले, 4 कलर. 4 डिझाईन तीच पण कलर तेच होते. पहिला कलर कोणाकडे आहे. एक कलर असाच काजलला मागवलाय ना. हा तो कसला आहे, ब्लू कलर आहे ना. बरोबर. हा आणि हे मला असे 4 मागवले. अच्छा. नवीन घरात गेलो होतो ना तिकडे घालायला. ते नवीन घरात घालायलाच नाही. तर आता घातला इकडे. बघा कसा आहे, छान दिसतोय. मस्त आहे. मॅक्सी सारखा. पाटणं बघा मस्त आहे, एकदम मुलगी सारखा. मस्त वाटतंय. चला आता झोपा. आता झोपा. आपला रोजचा कार्यक्रम. कसला रोजचा कार्यक्रम सांग सर्वांना. आपला रोजचा कार्यक्रम माझा 2 टायमाचा कार्यक्रम असतो ठरलेला. बीपी चेक करायचा. आता बीपीची मशीन आम्ही मागवलेली आहे बघा. ही घरातच आहे मागवलेली. ही मशीन आम्ही मागवली आहे. तर आता मम्मी काढ तू. तोपर्यंत आमचा माकड बघा खाली आलेला आहे. खाली येत चाललं आमचं माकड. आणि मम्मीला 2 टाइम बीपी चेक करायचं आहे, सकाळी आणि रात्री. आणि त्या हिशोबाने आपल्याला गोळ्या डिसाईड करायच्या आपल्याला. बरोबर. आता मी आहे ना बीपी मी स्वतः पण चेक करते, पण मला कसं जरा आकडे समजत नाही. काय ना सोपं किती येतात ते कळत नाही. आकडे समजतात पण ते किती पाहिजे आणि किती नको हे नाही कळत. तर इथे मम्मीला प्रॉपरली झोपवलेलं आहे आणि स्टार्ट करूया आपण. आणि किती रीडिंग येते मम्मीचं आता सध्या. ब्लड प्रेशर आहे, हाय आहे, लो आहे का नॉर्मल आहे, तर ते आपण बघूया. तर इथे आपण मम्मीचा ब्लड प्रेशर चेक केला आहे. मम्मीचा आला आहे 97/70 आणि पल्स रेट आहे 76. 97 120/80 असलं पाहिजे. तर 10 कमी आहे तुझं तरी ठीक. जाऊन आली. काय काय आणलं दाखवा आम्हाला. शॉर्टकट मध्ये आणला थोडा. यावेळी आमच्या घरी दिवाळीचा पदार्थ शॉर्टकट मध्ये बनणार आहे. थोडं सर्व. थोडं आणणार मी आज. कसं माहितीये, एकदम आपण डीमार्टला जाऊन सामान आणतो ना, मग ते बाकीचं पडून राहतो. बरोबर आहे. हा म्हणून कसं थोडं जेवढं पाहिजे ना तेवढंच आपण दुकानवाल्याकडून आणायचं. आपला जनरल दुकानवाला असतो ना त्याच्याकडून आणायचं. तेवढा त्यांचा पण फायदा. हा तेच ना, फायद्याचं नाही होत, आपलं नुकसान होतो. हा बरोबर. आपण फायदा करायला जातो, डीमार्टला जातो, एक खोबरं घ्यायचं त्याच्याऐवजी दुसरं काय घेतलं की ते दुसरं उचल, तिसरं घेतलं तिसरं उचल, असं सामान आपल्या घरात वाढत जातो. मी यावर्षी ठरवलंय की जेवढं मी बनवणार ना तेवढंच सामान मोजकंच आणणार. ते खोबऱ्याचे 2 वाटे आणले. तेवढं आपल्या लोकल दुकानदारांचं पण तेवढं मग बिझनेस होईल. हा तेच ना. हे बघ 2 वाटे आणले खोबऱ्याचे सुके. ओके. रवा अर्धा किलो बारीक रवा. हे मैदा नाही, हे पिठी साखर आहे. पाव किलो आणले वाटतं ना. पाव किलो. म्हणजे मेजर वेगळी करायची गरजच नाही आपल्याला. तुला समजतंय ना. छोटी म्हणजे पाव किलो आहे ते. आणि हे किती आहे. हे अर्धा किलो आहे. बरोबर. मैदा आहे ते ना. अच्छा. अर्धा किलोचे 2 मैदा आणले आहेत. पाव किलोचे 2 पिठी साखर आणल्यात. म्हणजे ह्याची रेसिपी वेगळी होऊ शकते, ह्याची रेसिपी वेगळी होऊ शकते आणि कशासाठी वेगळं होऊ शकते. हे आपलं 2 भाग आहे ते आपण 2 भाग करू शकतो. घरीच मेजर करायची गरज नाही. जेवढं आपल्याला पाहिजे. आता आपल्याला 2 वाटे 3 वाटे मैदा घ्यायचा आहे ना, तर ते अर्धा किलो भरतो. म्हणजे आपण वाटी घ्यायची गरज नाही. आपण जेवढं पाहिजे तर अर्धा किलोचे 1 किलोचे असे आपण बनवायचे पदार्थ. बरोबर. वाट्याची गरज नाही. नमस्ते. आता मी शंकरपाळ्या बनवते. त्यासाठी साहित्य आणलेले तुम्हाला दाखवते. पहिलं सोपं आहे एकदम आणायचं. म्हणजे कपानी वाटीनी कशानेच तुम्हाला मापायची गरज नाही. असं मी एकदम अंदाजाने म्हणजे एकदम सोपा तुम्हाला सांगते. म्हणजे खाली म्हणजे फुकट गेलं म्हणायला नको. आता मी ते अर्धा किलो मैदा आणलाय. आता हा अर्धा किलो मैदा आणि पाव किलो पिठी साखर आणली आहे. मी पाव किलो पिठी साखर आणली आहे, पण मला अर्धा पाव पिठी साखर मला दुसऱ्या वस्तूमध्ये वापरायची आहे. आणि मला आता शंकरपाळीमध्ये अर्धा पाव घ्यायची आहे. ओके. हा म्हणजे अर्धा किलो मैदा, अर्धा पाव पिठी साखर आणि तेवढंच अर्धा पाव आपल्याला तूप घ्यायचं आहे.
समजलं. हा, आता तूप घ्यायचं आहे, तुम्ही कोणतं पण तूप घेऊ शकता, शुद्ध घी घेऊ शकता, वनस्पती घी घेऊ शकता. आता माझ्याकडे तूप आहे, हे आपल्या डब्यात आहे, म्हणून मी बाहेरून आणलं नाही. हम्म. आता मी पहिली पिठी साखर चालून घेते, कारण त्याच्यामध्ये खडे असतात. पूर्ण चालून घेते आणि त्याच्यातलं मी अर्धा पाव काढून घेणार आहे. इथे आपलं दूध पण गरम झालंय. आता बघा, पिठी साखर चाळायची का, तर बघा चाळून घ्यायची, त्याच्यामध्ये असे खडे असतात पिठी साखरेचे, ते आपण असे नंतर फोडू शकतो. पण डायरेक्ट टाकली तर खडे आहेत ना, नंतर विरघळत नाही पिठामध्ये. पिठी साखर चालून घेतली आहे बघा, 2 भाग केले त्याचे, म्हणजे आपल्याला अर्धा पाव आणि अर्धा पाव असं आपल्याला एक आपल्या पाव घ्यायचा. ही वाटी आपल्याला साईडला ठेवायची आहे. आता आपण मैदा पण चाळून घ्यायचा, कारण तो दुकानचा असतो ना, म्हणून चाळून घ्यायचा. आता इथे बघा, पिठी साखर मी चाळून घेतलेली आहे आणि आता आपल्याला जरा दूध टाकून गरम करायची आहे. आता 1 कप पिठी साखर आहे, तर आपण अर्धा कप दूध घ्यायचं आहे. अर्धा कप दूध घ्यायचं आहे. आता इथे आपण गॅसवर आहे ना, पिठी साखर विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं तूप घेतलंय अर्धा कप, ते आपण आता कडकडीत मोहन करून घ्यायचं आहे. त्याचं हे थंड करून घ्यायचं आहे, जरा थंड कोमट घ्यायचं, एकदम गरम गरम नाही ओतायचं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चिमटीभर मीठ टाकूया. ओके. म्हणजे तूप आपल्याला झालंय कडकडीत बघा, एकदम मस्त. आता आपण पिठामध्ये ओतूया. असं तूप ओतल्यावर आहे ना, पीठ असा फसफसला पाहिजे, असं एवढं कडकडीत झाला पाहिजे ते तूप. आणि आपण चमच्याने ढवळून घ्यायचं, हात नाही टाकायचा. आता इथे आपण हाताने पीठ असं चांगलं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं. सगळं पीठ आहे ना, तुपामध्ये एकजीव झालं पाहिजे. असं पीठ बघा चांगलं एकजीव झालंय. असं मूठ आवरली तर बघा गोळा होतो. हे बघा. आता याच्यामध्ये आपलं पिठी साखर आणि दुधाचं मिश्रण आहे ना, ते आपण थोडं थोडं टाकत आहे ना, मळून घ्यायचं. आता दूध आपलं संपलेलं आहे. आता इथे बघा, जास्त पातळ नाही, जास्त सुका नाही, एकदम घट्टसर गोळा मळायचा. आणि बघा, अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवायचा. आणि नंतर आपल्याला आहे ना, मळताना नंतर परत लाटताना आपल्याला लागलं दूध तर 2 चमचे वापरायचा. मी तुम्हाला दाखवते लागला तर. ह्यात अर्ध्या तासासाठी आराम करू दे. इथे अर्धा तास झालाय पीठ मळून ठेवलेला. मऊ पण आहे आणि आपल्याला पाहिजे तर आहे ना, आपण 1-2 चमचे दूध टाकू शकतो. म्हणजे थोडं असं मला वाटतंय टाकायला पाहिजे. इथे दूध घेतलंय बघा, थोडासा घ्यायचा, 1 चमचा. जास्त पण आपण नाही, पातळ नाही करायचं, कारण आपलं दूध आहे ना चपातीच्या पिठासारखं मळलं ना, तर आपल्याला लेअर नाही येणार. शंकरपाळीला लेअर येण्यासाठी आपल्याला असं कडक पीठ मळायला लागतो. आता बघा, तुमच्या समोरच मी थोडासा दूध टाकलाय. आता याचे आहे ना, आपल्याला 3 गोळे करून घ्यायचे. असे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता आपण याची किनारी आहे ना, अशी कापून घ्यायची.
आणि आता आपण याचे पीस करायचे. असे आपण जाडेच कापायचे. आपण असे जाड कापले ना तर ते फुलायला पाहिजेत ना, आणि आपण बारीक पीस कापले तर ते फुलणार कमी. मग आपल्याला वाटणार नाही की आपले शंकरपाळे फुलले म्हणून, आणि त्याला लेहर पण दिसणार नाहीत. आणि ते बघा शंकरपाळी आमची झाली आणि आमची दिलू आली बाहेर. दिलू पिल्लू मम्मी गेली आहे, जा तेल तापवायला. जा पण दिलू, जात मग जा, तुझी चिच्ची ठेवली आहे बघ. आता फुल गॅसवर मी तेल तापायला ठेवलंय. आता आपला तेल बघूया तापला काय. थोडासा एकदम फुल आहे, थोडासा बारीक करते आणि आपलं पीठ बघूया टाकून. हा, असं बरोबर आहे. म्हणजे एवढं तेल तापवून घ्यायचं, म्हणजे जास्त पण फुल गॅसवर तळायचे नाही, कारण लेअर सुटत नाही. हा, आणि त्याच्यामध्ये तेलामध्ये जास्त पण प्रमाणात सोडायचे नाही, म्हणजे कमीच सोडायचे. म्हणजे बॅच मध्ये सोडायचे. हा, म्हणजे हे तू किती बॅच मध्ये करणार आहेस? आपले होतील तसे 3-4 मध्ये, 3 मध्ये पण होऊ शकतात. ओके. म्हणजे आपण जास्त जर सोडलं तर आपलं टेम्परेचर कमी होऊ शकतं, कमी होणार आपल्या तेलाचा. आणि टाकल्या लगेच ढवलायचे नाही. दोन 3 सेकंद झाले ना की अशी जरा हलवून बघायची, हलवायची अशी जरा, म्हणजे कसे त्याचे लेअर सुटायला पाहिजे. आणि आत्ताच बघा सुगंध यायला लागलेला आहे ना. तरी मी त्याच्यामध्ये वेलची पूड पण नाही टाकली आहे. म्हणजे वेलची पूड आपण टाकू शकतो. ओके. कधी टाकायची? आपण पीठ मळतो जेव्हा आपण मीठ टाकतो ना तेव्हाच टाकायची वेलची पूड टाकायची. हा, ओके. आणि इकडे बघा स्लाइट कलर चेंजेस व्हायला लागले, बिस्किट सारखं झालेलं आहे ना. हा. आणि गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे ना. मीडियम ठेवलेला आहे. आता आपल्या इथे कलर पण छान आलाय. आता आपण काय करायचं माहितीये का, असं एका धारेने काढत राहिलं ना, हे तेल गलवेपर्यंत आहे ना ते खाली राहिलेले करपतात. त्यासाठी आपण असे 2 झारी घ्यायची आणि 2 झाऱ्यामध्ये असे काढून घ्यायचे. त्याचा कलर बघा कसा मस्त झालाय ना, ब्राऊन वाला. ब्राऊन झालाय मस्त. डिफरन्स तुम्ही बघू शकता. हे आता आहेत गरम एकदम. हे डबल साईज झालेले तुम्ही दिसते तुम्हाला है ना. तेलात गेल्यावरती डबल साईज झालेले आहेत आणि कलर डिफरन्स ऑब्व्हियसली होणारच. आता इकडे आपला जातोय सेकंड बॅच. सेकंड बॅचच्या बी गॅसचं काही चेंजेस करायचं आपल्याला. हा, बारीक करायचा, कारण तो तेल तापलेला असतो ना जास्त, म्हणून थोडा बारीक केलाय. तर असे आम्ही आता सर्व इकडे करून घेतो. जे ऑब्झर्व करायचं असतं आपल्याला, कलर चांगलं, लेयर त्याला दिसतात आहेत. तिकडे उभ्या तर मी ऑलरेडी खाल्लेले आहेत, एकदम खुसखुशीत आहेत एकदम. अजून त्याच्याबद्दल सांगायचं झालं की जो गोडवा असतो तो एकदम बरोबर आहे. कधी कधी असं माहिती का मी, कोणाकोणाचे ना गोड पण लागत नाही, कारण पिठी साखर कमी वापरतात, आणि कोणाकोणाचे जास्तच गोड होतात, ते खायलाही वाटत नाही. आणि कोणाकोणाचे कडक पण होतात आणि आतमध्ये भाजत पण नाही. आतमध्ये पीठ लागतो. तरी आतूनही भाजलेलं आहे. तुम्ही लेअर बघू शकता, एकदम छान आहेत. स्वीटनेस ही एकदम छान, खायला खुशखुशीत. बसाल. रेसिपी एकदम छान आहे. दिवाळीसाठी पहिला फराळ मी तुमच्यासाठी दाखवलेला आहे.
तर तुम्ही पण आता दिवाळीचा हा फराळ कधी बनवताय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि असं चांगलं चांगलं खात राहा. बाय बाय. बाय. हॅपी दिवाळी ॲडव्हान्समध्ये म्हणजे Happy दिवाळी. आतापासून. हम्म.